नमस्कार. आज आपण दुल्हन मेहंदीमध्ये दुल्हन कशी काढायची हे बघणार आहोत. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुल्हा कसा काढायचा हे बघणार आहोत. त्यासाठी सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा. अशा प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे दुल्हन काढता येते. अगोदर आपल्याला पेन्सिलने काढून घ्यायचे आहे आणि नंतर मेहंदीने घोटून घ्यावे. अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने आपण दुल्हन काढू शकतो. आपल्याला सोपे वाटेल त्या पद्धतीने आपण काढायचे आहे. अगोदर पेन्सिलने चांगली प्रॅक्टिस करावी आणि नंतर मेहंदीने करावी.